उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। करूळ घाटासह तळेरे वैभववाडी मार्ग येत्या काही दिवसात सुस्थितीत झालेला दिसेल। प्रवाशांची या मार्गावरून निर्दोष वाहतूक होण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत। यात कुठलाही अधिकारी टाळाटाळ करत असेल तर त्यांना बूस्टर डोस देण्याची व्यवस्था आम्ही करतो, असा इशारा आमदार नितेश राणे यांनी दिला आहे। त्यासाठी निधीची तरतूद झालेली आहे। फक्त जसं तुम्हाला मी सांगितलं की गव्हर्नमेंटचा प्रोसिजरचा भाग असतो, कारण की त्या प्रश्नाला उत्तर आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि पिलवडी मिनिस्टर आमचे रवी चव्हाणजींनीच दिलेलं आणि त्यानुसार त्यांचा पाठपुरावा सुरू आहे। मी तुम्हाला विश्वास देईन की आज कदाचित हा शेवटचा वर्ष असेल जिथे आपल्याला गगनबावडा घाटाला ही परिस्थिती आपल्याला दिसते। गेल्या वर्षी जसं आमच्या भुईवाडा घाट जो आता आपल्याला एकदम सुळसुळीत आहे आणि व्यवस्थित पद्धतीने सुरू आहे, तशीच परिस्थिती तुम्हाला इथेही दिसेल। फक्त आम्ही आज जे आलेलो आहे की गेल्या पुढच्या वर्षीची वाट पाहत असताना ह्या वर्षी काही दुर्घटना घडता कामा नये आणि जी इचाडवाडीला झालेली जी घटना आहे त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर प्रिकॉशनरी म्हणून आम्ही ह्या वर्षी येऊन मुद्दामून इथे उभे आहोत। मला विश्वास आहे की आता सगळ्या अधिकाऱ्यांचा बोलल्यानंतर आमचं सगळ्यांचं लक्ष आहे। त्याचबरोबर आमच्या पदाधिकाऱ्यांनी पण अशी भूमिका घेतली आहे की काय मदत हवी आहे तर आम्ही करायला तयार आहोत, पण काम व्यवस्थित करा ही भूमिका आपल्या सगळ्यांची आमच्या सगळ्यांची असल्यामुळे आम्ही जनतेला विश्वास देऊ शकतो की आपल्याला कमीतला कमी त्रास होईल आणि आपला प्रवास सुकर होईल। साहेब, आता आपण ज्या मार्गाने आलात त्या मार्गावरती प्रचंड खड्डे आहेत, त्यासाठी आपण काय सूचना केल्या अधिकाऱ्यांना? मी सांगितलं आहे की पावसाळी डांबर जो असतो ज्याच्याने आपल्याला हा रस्ता म्हणजे खड्ड्यावरून जात असताना आपल्याला कमीतला कमी त्रास होईल, तो जे मटेरियल उपलब्ध करण्याची तयारी आमच्या काही सहकाऱ्यांनी दाखवून दिलेली आहे। कारण का सरकारकडे जाणार ती मागणी करणार तोपर्यंत जो काय प्रोसिजरचा भाग असले तोपर्यंत काय होता कामा नाही, यासाठी आम्ही काही लोकांनी पण निस्वार्थी पुढाकार घेऊन आम्ही मदत करायला तयार आहोत अशी भूमिका घेतलेली आहे। कॉन्ट्रॅक्टर आणि आमचे संबंधित अधिकारी बसून त्यावर तोडगा काढून हे गड्डे येणाऱ्या काही दिवसांनी तुम्हाला भरताना दिसतील आणि लोकांना कमी त्रास होईल। या संदर्भात काही अल्टिमेटम दिला आहे का संबंधित विभागाला? अल्टिमेटम देण्याची परिस्थिती शेवटी जबाबदारी आमच्या खांद्यावर आहे। आम्ही सत्तेमध्ये लोक असलेले कार्यकर्ते असल्यामुळे आम्हाला काम करून घेणं आमचं काम आहे। शेवटी अधिकारी कोण कमी जास्त काय काम करत असतील तर त्याला काय कसं नीट करायचं हे तुम्हाला माहिती आहे। आमच्याकडे त्या पद्धतीचे बूस्टर डोस आम्ही खिशातच घेऊन फिरतो, पण मुद्दा आमचा एवढाच आहे की तो टप्पा गाठण्याची आम्हाला वेळ लागणार नाही, म्हणून ह्याच वर्षी जे काय करण्याची गरज आहे ती सगळ्या गोष्टी आम्ही करू आणि लोकांचा प्रवास सुरळीत करू। थँक्यू सर। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।